नमस्ते. मी आज ओल्या खोबऱ्याचं आहे ना, हे करून दाखवते. करंज्या आणि मोदक करून दाखवते, तळलेले गव्हाच्या पिठाचे. हे सारण त्याच्यासाठी मोदकाला लागतं. ते हे ओलं खोबरं एक कवड घेतली आहे, अर्धा नारळ, आणि त्याच्यामध्ये 10 रुपयाचं गूळ आणलं आहे, म्हणजे गुळाची. आणि त्याच्यामध्ये 5 रुपयाची वेलची, म्हणजे 5 रुपयाची वेलची सर्व नाही टाकायची, 3-4 वेलचीचे हे टाकायचे सोळून चेचून. आणि आता मी ते गॅस पेटवते आणि हे पहिलं सारण बनवते. हे गव्हाचं पीठ आहे, म्हणजे जरा मुरायला पाहिजे ना ते, म्हणून मळून तेल बिल लावून, असं तेल लावून चांगलं मी मळून असं जरा झाकून ठेवलं आहे, कारण ते असं नरम व्हायला पाहिजे ना, म्हणून. मग लगेच ते मळून ते कडक पीठ असतं, त्याच्यामुळे हे मळून ठेवलेलं आहे. आता मी त्याच्यानंतर हे लाटून दाखवलं आहे. आणि हे सुकं पीठ, म्हणजे चपातीसारखं लाटायचं आहे ना, त्याच्यासाठी हे सुकं पीठ घेतलं आहे. आणि सारण आता मी तयार करते. गॅस पेटवते. हे सारण मी पहिलं तयार करते. मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणजे हे पीठ कमी घेतलं आहे, सारण जास्त होणार आहे. आता गूळ जिरेपर्यंत ते सारण आहे ना, असं ढवळत बसायचं. हे गणपतीला कसं मोदक बनवतात ना, त्याला सारण बनवतात ना, हे असंच सारण बनवायचं. गणपतीला तांदळाचे मोदक बनवतात. तर समजा तुम्हाला तांदळाचे मोदक येत नसतील ना, तर हे असं करून मी आतापासून तुम्हाला दाखवून ठेवते, म्हणजे प्रॅक्टिस कराल ना. म्हणून गव्हाच्या पिठाचे मोदक असे तळून द्यायचे. मी तांदळाच्या पिठाचे पण करून दाखवणार आहे, पण आधी हे तुम्हाला गव्हाच्या पिठाचे करून दाखवते, तळलेले करंजे आणि मोदक. हे कसं, हे गूळ आहे ना, हे गूळ जिरेपर्यंत सर्व म्हणजे पातळ होईपर्यंत, ह्याला लागेपर्यंत ते हलवत राहायचं. गॅस बारीक करून, गॅस फास्ट केला तर ते पटकन खोबरं करपून जातं. हे गूळ तवतं ना, असं हलवत राहायचं. हे मोदक वगैरे बनवायचे असतील ना, हे गुळच टाकायचं. हे गुळाचं सारण बनवलं ना की ते ओलं असतं, आणि साखर टाकली ना की ते थोड्या टायमाने आहे ना, ते कडक होतं सारण. म्हणजे खोबरं आहे ना, पाकासारखं, म्हणजे साखर सुकते त्याच्यामध्ये. म्हणून आहे ना, आपण हे वापरायचं, गुळच वापरायचं मोदकाला वगैरे. हे पण तुम्ही मस्त असे करायला पण छान. कधी आपण म्हणजे घरामध्ये असं उपवास वगैरे असलं ना, तर ते उपवास सोडायला गोड पदार्थ लागतात, त्याच्यासाठी आपण हे करायचं. हे बघा कसं गूळ एकदम वितळलंय सगळं. हे आता जास्त फिरवत नाही बसायचं. गूळ वितळलं की नाही, मग ते सारण तयार झालं असं समजायचं. असे गुळाचे खडे असतील ना, तसे गूळ कसं पिसून टाकायचा, सुरीने टासून टाकायचं बारीक करून. खडे नाही टाकायचे, म्हणजे ते कसं लगेच ना वितळत नाही. हे झालेलं आहे सारण. गॅस बंद करते. हे सारण बनवून झालंय. आता मी हे पिठाचे हे पोप्या बनवायला सुरुवात करते. हे लाटणी पोलपाट आहे, हा डबा आहे, म्हणजे असं पुऱ्यासारखं मारायला. आणि हे पीठ आहे लाटायला. हे आता असे गोळे करून घ्यायचे. आपण चपात्या करतो ना, तसेच करायचे. पीठ लावून आहे ना, असं लाटायचे चपातीसारखे. हाताला पीठ लागत असेल तर असं सुकं पीठ चोळायचं, म्हणजे पोलपाटाला पण ते लागत नाही. हे पाटा एवढे करायचे, म्हणजे ते कसं 4 पोप्या येतील ना त्याचे. हे बघा, अशी लाटून झाली ना, मग आपण त्याचे यानी पुऱ्या बनवायची, असे मारायचे. त्याचे ताटामध्ये काढून घ्यायचे. म्हणजे एक चपाती लाटली तर 4 पुऱ्या येतात. असे सर्व आधी पुऱ्या बनवून घ्यायचे. पंखा चालू असेल तर पंखा बंद करायचा, नाही तर काय होतं, पंख्यावर आहे ना ते पुऱ्या सुकतात.
आता मी तुम्हाला सर्व पुऱ्याच करून दाखवते. पहिले लाटून घेते, नंतर ना त्याच्यात एक छोटंसं एक करते आणि बाकीचं राहील ना ते आपण ते असंच शेवटला तळून काढायचे. हे असे भाग करायचे त्याचे. पीठ फुकट नाही घालवायचं. हे असे तुकडे करून ठेवायचे आणि शेवटला आपण ते तळून काढायचे, म्हणजे ते पुऱ्यासारखे होतात. आता ते पीठ उरलं इथे काय करायचं, असं नाही टाकायचं, नाही वेस्ट नाही घालवायचं. आता मी तुम्हाला हे पुऱ्या सर्व रेडी केलेले आहे. आता मी तुम्हाला पहिले मोदक बनवून दाखवते ह्याचे. ह्याचे सर्व पुऱ्या मी असे रेडी करून ठेवले आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी 2 वस्तू करून दाखवणार आहे, करंज्या आणि मोदक. हे सारण आहे. सारण आता बघा असं थंड झालं आहे. तर ते सारण आपल्याला हवं तेवढं भरायचं, थोडं पाहिजे थोडं भरायचं, म्हणजे ते वळायला पण पाहिजेत ना मोदक. आता तुम्हाला मोदक करून दाखवते. हे असे मोदक असं भरायचं. हे बघा, ही 2 बोटं अशी करायची, हे 1 बोट आहे ना मध्ये ठेवायचं. हे बघा, हे 2 बोटं आणि हे मधचं बोट आहे ना असं आवळायचं, काढायचं. नंतर असं झालं की परत तसंच साईडलाच त्याच्या बाजूलाच ही 2 बोटं अशी बाहेर आणि हे 1 बोट असं आतमध्ये. हे बघा असं दाबत जायचं. हे बघा अशीच. हे बघा, हे मधचं बोट, हे 3रं बोट आहे ना, हे आणि हे अंगठा हे असे बाहेर ठेवायचे आणि असं दाबायचं. कशी दाबते बघा तुम्ही. आणि असं गोल फिरवत जायचं दाबून, म्हणजे मोदक कसे दिसायला पण छान आले पाहिजेत. हे बघा, हे आता झालं ना. मी असं सर्व प्लेटी झाले करून, मी असं मोदक असं आवळत जायचं हळूहळू हळूहळू. ते दाबायचे नाही प्लेटी, मग ते दिसत नाही छान. हे असं आहे ना, असं वरती मग असं थोडासा अशी वरती शेंडी काढायची. हे बघा, हा असा मोदक. अजून तुम्हाला दाखवते. असं सारण भरायचं. परत ही 2 बोटं आहेत ना, ही लास्टची सोडायची. हे करंगडी आणि हे त्याच्या बाजूचं बोट सोडायचं आणि हे 3रं बोट आणि अंगठा आणि हे पहिलं बोट वरती आतमध्ये असं, आणि हे 2 बोटं अशी सोडायची. मग नंतर हे असं बोट आतमध्ये असं करायचं, बोटाच्या आतमध्ये असं करून घ्यायचं आणि बोट बाहेर काढायचं आणि दाबायचे. हे अंगठ्याने दाबायचं असं. तुम्ही पहिल्यांदा कसं ह्याचे 4 वेळा केला तरी चालेल, कारण येत नसणार ना तेव्हा, आलं नाही तर. आता मी कसं हे घट्ट केलं आहे, तरी पण मी अजून घट्ट करून दाखवले असते. हे असं आवळत जायचं हळूहळू, दाबायचं नाही जोरात, म्हणजे हलक्या हाताने असं आवळत जायचं, कारण हे दिसायला पाहिजे. ते छान दिसले तरच मोदक वाटतात. आणि वरती अशी शेंडी आवळायची. सर्वांची हे मिळून आहे ना, शेंडी वरती आवळायची अशी. असे सर्व मोदक करून घ्यायचे. आता हे मोदक बनवले आहे मी आधी, सगळेच नाही करत बसत. हे 5 मोदक बनवले आहे. आता मी तुम्हाला ह्याच्यात करंजी दाखवते कसे करायचे ते. सारण आहे ना, गोल नाही लावायचं, असं जरा लांब करायचा. आणि हे पीठ आहे ना, ही पोपी याच्यावर अशी मोडायची, बरोबर किनारी लावायची आणि अशी चिपकवायची. हे बघा, झाली करंजी. आणि याचे कसे आता आपण याचे रूण केले ना, मग असे जरा आपण प्लेटी मोडत जायचे, म्हणजे डिझाईन हे ना असे मोडायचे. हे बघा अशी. ह्याला बोलतात करंजी, नाहीतर ते शेंगा पण बोलतात. ह्याला शेंगा बोलतात, नारळाच्या शेंगा. याचं पीठ असं जरा लांब करायचं, हे सारण. आणि पीठाच्या एकावर एक, त्याची कडक अशी एकावर एक बसली पाहिजे ते दाबायला. बघा अशी. आणि हे कसं मोडायचं आता, हे असं आता मोडलं ना असे, म्हणजे जरा डिझाईन दिसते, म्हणजे कसं निघत नाही, चिपकतं. तुम्ही झाल्यावर बघून मस्त नाही बोलायचं, मला बोलायचं करून मस्त, म्हणजे मला पण आवडेल काय काय करून दाखवायला तुम्हाला. हे गव्हाच्या पिठाचे मोदक आणि करंजे केले आहेत, ते आता मी तळून दाखवते तुम्हाला. आता मी गॅस पेटवते कढईमध्ये.
आणि तेल ओतते. तेल कसं थोडंच ओतायचं, कारण त्याला जास्त तेल नाही लागत, असं म्हणजे त्याच्यात बुडेपर्यंत. असं राहिलं तेल तर ते आपण जेवणामध्ये भाजीमध्ये वापरू शकतो. हे झाड आहे हे फिरवायला. तेल तापलंय, पण तापलंय काय पहिलं बघू नये आधी. थोडासा हे टाकते पुरीचा तुकडा, म्हणजे पुरीचा तुकडा वर आला ना की तेल तापलं समजायचं. बघा आता तेल तापलंय. याची बारीक केली ना ती आपण पहिली आपल्या शेगडीला द्यायचा प्रसाद म्हणून. असं शेगडीवर ठेवायची. कुठली पण तळताना गोष्ट झाली तर म्हणजे ती आपल्याला एवढी वस्तू बनवून देते, मग आपण तिला काय देणार म्हणून. आता मी पहिले मोदक तळते. याचा एक एक मोदक सोडायचा. असे उलटे पण फिरवायचे, ते भाजायचे ना. हे मोदक असे बघा लाल असे झाले ना मग काढायचे. जास्त लाल पण करत नाही बसायचं, म्हणजे ते मग काळे दिसतात. याचा कलर आलाय बघा. आता झालेले आहे, हे काढते. तर गॅस तापला आहे ना, म्हणजे काढेपर्यंत कसं तेल वितलेपर्यंत परत ते गॅस तापून राहतो, म्हणून थोडा गॅस कमी करायचा हे काढताना, म्हणजे आपल्याला दुसरे टाकायचे आहेत ना म्हणून. आता मी हे करंजे सोडते. दोन दोनच काढायला लागते. गॅस फास्ट करते. असे वरती फोड्या फोड्या येतात, म्हणजे भाजायला आले असे समजायचे. हे असे थोडेसे लाल व्हायला द्यायचे. हे काय करंजे असे केले ना तर फुटत बिटत नाही, पण त्याच्या ह्याच्या प्लेटी मोडायला पाहिजे. एवढं करायला सोपं आहे. म्हणजे ते आपले तांदळाच्या पिठाचे करतो ना उकडलेले, त्याच्यापेक्षा पण हे सोपे आहेत. भाजले आहेत. आता मी गॅस बंद करते, म्हणजे काढते. मोदक आणि करंजे रेडी आहे, तयार झाले. मस्त झाले ना, आपण पण बनवा.